Hello, my dear student. In previous video, we have discussed the line bonding, that is the homogeneous and non-homogeneous, and it is the last point of the chapter module number 2. In this video, we will start the module number 3. We will start the module number 3. In module number 3, first points are a solid state laser. In this point, we have discussed, we have seen the two solid state laser. One is the ruby laser and another is the ND-YAG laser. ओके, बघा आपण ही सॉलिड स्टेट लेझर मध्ये दोन लेझर स्टडी करणार आहे. फर्स्ट आहे रुबी लेझर आणि सेकंड आहे ND-YAG लेझर. ओके, आता या व्हिडिओमध्ये इन दिस व्हिडिओ वी विल स्टार्ट द फर्स्ट रुबी लेझर. ओके, रुबी लेझरमध्ये आपण त्याचं बघणार आहे जनरल डिस्क्रिप्शन, त्याचं कन्स्ट्रक्शन, त्याचं वर्किंग. ओके, एवढे तीन पार्ट आपण बघणार आहे रुबी लेझर. फर्स्ट इट इज द फर्स्ट सॉलिड स्टेट लेझर. व फर्स्ट आपण बघतोय जनरल डिस्क्रिप्शन. ओके, देन हिस्टॉरिकली दिस रुबी लेझर वॉज द फर्स्ट लेझर. रुबी लेझर वॉज द फर्स्ट लेझर. Ruby laser was the first laser and ruby laser rod consist of. आता बघा रुबी लेझर मध्ये आपण महत्वाचा पार्ट यूज करणार आहे, दॅट इज द रुबी लेझर रॉड. दॅट मीन्स रुबी रॉड अँड दॅट रुबी लेझर रॉड दॅट कन्सिस्ट ऑफ अ सिंथेटिक रुबी क्रिस्टल. दॅट रुबी रॉड consist of synthetic ruby crystal, that is the Al2O3 is doped. Al2O3 is doped with chromium ions at a concentration of about 0.05% by weight. बघा रुबी लेझर मध्ये यूज करतो आपण, दॅट इज द रुबी लेझर रॉड अँड दॅट रुबी लेझर रॉड इज कन्सिस्ट ऑफ ए सिंथेटिक रुबी क्रिस्टल दॅट Al2O3 aluminum oxide that is doped with chromium ions, that is the Cr3+. chromium ion कोणते, that is the Cr3+ at concentration of about 0.05% by weight. At this concentration there are about 1.6 into 10 raised to 25 chromium Cr3+ ions per cubic meter. And that chromium ions constitute the active center as they have a set of 3 energy level. बघा रुबी लेझर मध्ये आपण पुढे वर्किंग मध्ये स्टडी करणार आहे, दॅट विल बी द 3 एनर्जी लेवल लेझर सिस्टीम. बट हे काय झालं की जनरल डिस्क्रिप्शन झालं की दॅट रुबी लेझर वॉज हिस्टॉरिकली इट वॉज द फर्स्ट लेझर. अँड महत्वाचा पार्ट बघणार आपण रुबी रॉड अँड दॅट रुबी रॉड इज कन्सिस्ट ऑफ दॅट अल्युमिनियम ऑक्साइड इज डोप्ड विथ chromium ions at concentration about 0.05% by weight, and that at this concentration there are about 1.6 into 10 to the power 25 Cr3+ ion per cubic meter. ओके, हे झालं जनरल डिस्क्रिप्शन. आता बघायचं आपल्याला कन्स्ट्रक्शन. काय बघायचं आहे? कन्स्ट्रक्शन ऑफ दॅट रुबी लेझर. तर तुमच्यासमोर दोन डायग्राम आहे बघा. एक आहे टिपिकल रुबी लेझर विथ इंटरनल मिरर अँड अ टिपिकल लेझर विथ एक्सटर्नल मिरर. बट जनरली इथे आपण बघणारे 3 कॉम्पोनंट, मेन कॉम्पोनंट बघणारे रुबी लेझरमध्ये. फर्स्ट असणारे आपला ॲक्टिव्ह मीडियम, सेकंड असणारे ऑप्टिकल पंपिंग, दॅट इज द, पण त्याला काय म्हणतोय पंपिंग, सेकंड कॉम्पोनंट असणारे ऑप्टिकल रेझोनेटर आणि थर्ड वन असणारे ऑप्टिकल पंपिंग. 3 कॉम्पोनंट मेन बघणारे. काय कन्स्ट्रक्शन मध्ये 3 कॉम्पोनंट. फर्स्ट असणारे आपला ॲक्टिव्ह मीडियम. काय असणार आहे? ॲक्टिव्ह मीडियम. सेकंड असणार आहे आपला
ऑप्टिकल रेझोनेटर. हे सगळे काय केलेले आपण स्टडी केलेले ऑप्टिकल रेझोनेटर. आणि थर्ड असणार आहे ऑप्टिकल पंपिंग. वर्किंगमध्ये आपण स्टडी करणारे, वर्किंगमध्ये डिटेल बघणारे की ॲक्च्युली रुबी लेझरचं वर्किंग कसं होतं. आता फक्त आपण काय बघतोय, कन्स्ट्रक्शन बघतोय. आता स्किमॅटिकली रुबी लेझर इज ॲज शोन इन फिगर, दाखवलंय तुमच्या समोर आहे. आता हा जो आहे रुबी रॉड आहे, हा काय रुबी रॉड. अँड दॅट रुबी रॉड इज इन द फॉर्म ऑफ सिलेंड्रिकल रॉड. रुबी रॉड कसा आहे, रुबी रॉड इज द सिलेंड्रिकल रॉड ऑफ 4 सेंटीमीटर लेंथ. बघा रुबी रॉड कसा आहे, सिलेंड्रिकल आहे आणि त्याची लेंथ किती आहे, 4 सेंटीमीटर इन लेंथ अँड 0.4 सेंटीमीटर काय त्याची लेंथ आहे, 4 सेंटीमीटर इन लेंथ अँड 0.5 सेंटीमीटर इन डायमीटर. म्हणजे एकदम छोटा आहे, एकदम कसा आहे, छोटा रुबी रॉड आहे. दॅट रुबी रॉड इज टेकन इन द फॉर्म ऑफ 4 सेंटीमीटर इन लेंथ अँड 0.5 सेंटीमीटर इन डायमीटर. ओके, तो काय झाला रुबी रॉड. आणि अजून तुम्ही डायग्राममध्ये बघू शकता की ह्या रुबी रॉडला आपण वुंड केलेलं आहे कशाने, झेनॉन फ्लॅश लॅम्प. हा जो आहे ना, हा काय, दॅट विल बी द झेनॉन फ्लॅश लॅम्प. हा जो दिलाय हा काय आपला फ्लॅश लॅम्प आहे, फ्लॅश लॅम्प. दॅट विल बी द झेनॉन फ्लॅश लॅम्प, झेनॉन फ्लॅश लॅम्प. आणि हा कोणती लाईट देतो, व्हाईट लाईट देतो. कोणती लाईट देतो, व्हाईट लाईट. ओके, आता इथे काय, हे काय दाखवलंय की अ टिपिकल रुबी लेझर विथ इंटरनल मिरर आणि टिपिकल लेझर विथ एक्सटर्नल मिरर. आता सेकंड जो बघतो आपण ऑप्टिकल रेझोनेटर. आता फर्स्ट जो आहे ॲक्टिव्ह मीडियममध्ये काय ठेवणार आपण, ॲक्टिव्ह मीडियममध्ये काय बघणार आहे आपण, रुबी रॉड. अँड दॅट रुबी रॉड इज वुंड विथ झेनॉन फ्लॅश लॅम्प, झेनॉन फ्लॅश लॅम्प. आणि झेनॉन फ्लॅश लॅम्प कशासाठी यूज होतो की त्याला आपल्याला पंपिंगसाठी यूज होणार. कशासाठी यूज होणार आहे, पंपिंगसाठी. अँड that ruby rod is consist of 4 centimeter in length, 0.5 centimeter in diameter. That means तो कसा आहे, छोटा आहे. आणि त्याला उंड काय केलेलं आहे, that ruby rod that will be the wound be the xenon flash lamp, xenon flash lamp. आणि ऑप्टिकल रेझोनेटर मध्ये काय की आपण 2 मिरर यूज करतो. ओके, एक मिरर असणार आहे दॅट विल बी द, एक मिरर असणार आहे की 100% रिफ्लेक्टिंग मिरर आणि अनदर इज द पार्शली रिफ्लेक्टेड. दॅट मीन्स इथून काय होणार आहे की 90% लाईट, 90% लाईट विल बी रिफ्लेक्टेड अँड 10% लाईट विल बी ट्रान्समिटेड, 10% लाईट विल बी ट्रान्समिटेड. ऑप्टिकल रेझोनेटर आपण प्रिव्हियस चॅप्टर मॉड्यूल नंबर 1 मध्ये बघितलंय. फर्स्ट कंपोनंट इज द ॲक्टिव्ह मीडियम, दॅट विल बी द रुबी रॉड, दॅट वुंड बी द, दॅट विल बी वुंड इन ए झेनॉन फ्लॅश लॅम्प. ऑप्टिकल रेझोनेटर दॅट 2 मिरर आर दॅट. अँड दॅट ऑप्टिकल पंपिंग. ऑप्टिकल पंपिंगसाठी काय बघितलं आपण की इथे पॉवर सप्लाय अटॅच केला आहे थ्रू कॅपॅसिटर. पॉवर सप्लाय अटॅच केला आहे थ्रू कॅपॅसिटर. मीन्स ऑप्टिकल पंपिंग मीन्स आपल्याला काय करायचे की लाईट प्रोव्हाइड करायची, लाईट काय प्रोव्हाइड करायची. मग विथ द हेल्प ऑफ पॉवर सप्लाय झेनॉन फ्लॅश लॅम्पने आपण काय करणार आहे, लाईट विल बी, लाईट इन्सिडंट करणारी कशावरती, जी आपली ग्राउंड स्टेट एनर्जी असेल, ग्राउंड लेवल असेल. ओके, आणि ग्राउंड लेवलमध्ये, ग्राउंड स्टेटमधले आपले ॲटम्स कोणते आहे, क्रोमियम Cr3+ आयन्स आहे. त्याला आपण विथ द हेल्प ऑफ, बघा 3 मेन कंपोनंट आहे. फर्स्ट इज द ॲक्टिव्ह मीडियम, ऑप्टिकल रेझोनेटर अँड थर्ड इज द ऑप्टिकल पंपिंग, ऑप्टिकल पंपिंग. ओके, अँड जो आपण रॉडला जी फ्लॅश लॅम्प ओंड केला आहे दॅट विल बी द, दिस इज द हेलिकल शेप, this will be the helical shape. And that xenon lamp produces flashes of white light. xenon lamp काय प्रोड्यूस करणार आहे, व्हाईट लाईट. काय प्रोड्यूस करणार आहे, व्हाईट लाईट ॲक्टिवेटेड बाय. तो कसा ॲक्टिवेट होणार आहे, विथ द हेल्प ऑफ दिस पॉवर सप्लाय अँड दिस सिस्टीम. आता बघा की झेनॉन फ्लॅश लॅम्प काय, काही मिली सेकंदमध्ये तो काय करणार आहे, खूप सारी जूल एनर्जी काय करणार आहे, प्रोड्यूस करणार आहे. मग सिस्टीम काय होणार आहे, कोलॅप्स होऊ शकते. सिस्टीम काय होऊ शकते, कोलॅप्स. त्याच्यामुळे इथे काय बसवले, द सिस्टीम इज कूल्ड विथ द हेल्प ऑफ कूलंट. त्याच्यामुळे इथे काय बसवलंय, कूलंट अराउंड द रुबी रॉड. रुबी रॉडच्या अराउंडला काय बसवतो आपण, काय बसवतोय, कूलंट बसवतोय. व्हाय, बिकॉज की झेनॉन लॅम्प काय करतंय की फ्यू मिली सेकंदमध्ये भरपूर सारी जूल एवढी एनर्जी काय करते, देते. त्याच्यामुळे इथे काय होणार आहे की सिस्टीम कोलॅप्स होऊ शकते. त्याच्यामुळे आपण काय बसवलंय, रुबी रॉडच्या सराउंडिंगला काय बसवले, कूलंट बसवले. बघा कन्स्ट्रक्शन इम्पॉर्टंट. कन्स्ट्रक्शन काय की रुबी रॉड कन्सिस्ट ऑफ दॅट 4 सेंटीमीटर इन लेंथ, 0.5 सेंटीमीटर इन रॉड. अँड दॅट रुबी रॉड इज, त्याला वुंड केले कशाने, झेनॉन फ्लॅश लॅम्प. अँड दॅट विल बी द हेलिकल शेप, दॅट विल बी द हेलिकल
शेप. आणि 2 मिरर यूज करतो आपण. सेकंड कंपाऊंड, दिस इज द ऍक्टिव्ह मीडियम मध्ये काय ठेवणार आहे आपण, रुबी रॉड. सेकंड ऑप्टिकल रेझोनेटर. 2 मिरर आहे, एक आहे फुल्ली रिफ्लेक्टिंग, एक आहे पार्शियली रिफ्लेक्टिंग. पार्शियली रिफ्लेक्टिंग मीन्स 10% लाईट ट्रान्समिटेड होते आणि 90% लाईट काय होते, रिफ्लेक्ट होते. काय होते, रिफ्लेक्ट. सेकंड इज ऑप्टिकल पंपिंग. ऑप्टिकल पंपिंगसाठी यूज कशाचा केला आपण, जेनॉन फ्लॅश लॅम्प विथ कनेक्टेड टू द पॉवर सप्लाय. अँड जेनॉन फ्लॅश लॅम्प कशाने ॲक्टिवेट होणार आहे, पॉवर सप्लाय. आता बघणार आहे आपण ॲक्च्युअली वर्किंग बघणार आहे. ॲक्च्युअली वर्किंग कसं होतं. दिस इज द स्कीमॅटिक डायग्राम. पेपरमध्ये आलं, एक्झामला तुम्ही सेम डायग्राम. पहिले जनरल डिस्क्रिप्शन, सेकंड कन्स्ट्रक्शन. कन्स्ट्रक्शनमध्ये मी जेवढे पॉईंट सांगितले तेवढे काय करायचे तुम्ही राईट करायचे. आणि नेक्स्ट जो बघतो आपण काय बघतोय, वर्किंग. काय बघणार आहे आता, लास्टली काय बघणार आहे आपण, त्याचं वर्किंग. रुबी लेझरचं वर्किंग बघतो आपण. ओके. तर वर्किंगमध्ये काय की आता जर तुम्ही जनरली जी एनर्जी लेवल डायग्राम बघितलं, क्रोमियम आयटम्स इन रुबी लेझर, तर डायग्राम जर बघितली तर रुबी लेझर इज ए 3 लेवल लेझर सिस्टीम, E1, E2 अँड E3. फर्स्ट पॉईंट काय टाकणार आहे तुम्ही, फर्स्ट पॉईंट, रुबी इज ए 3 लेवल लेझर सिस्टीम अँड द एनर्जी लेवल ऑफ Cr3+ आयन्स इन द क्रिस्टल लॅटिस ॲज शोन दॅट. क्रिस्टल लॅटिस मीन्स ग्राउंड स्टेटला तुमचे आयटम्स कोणते, क्रोमियम आयटम्स. कोणते आयटम्स आहे, क्रोमियम आयटम्स. एक लक्षात ठेवायचं, फर्स्ट पॉईंट काय आहे तुमचा, काय वर्किंगमध्ये, द रुबी लेझर इज ए 3 लेवल लेझर सिस्टीम. दॅट इज द E1 इज द ग्राउंड स्टेट, E2 इज द मेटास्टेबल स्टेट अँड दिस E3 इज अप्पर स्टेट. E3 इज द अप्पर स्टेट. बघा ॲक्च्युली वर्किंग काय होतं आता आपण विथ द हेल्प ऑफ झेनॉन फ्लॅश लॅम्प काय होणार आहे, दिस लॅम्प प्रोड्यूस. आता झेनॉन लॅम्प काय प्रोड्यूस करतोय, व्हाईट लाईट प्रोड्यूस करतोय. काय प्रोड्यूस करतोय, white light is produces. केव्हा, ज्यावेळेस आपण पॉवर आणि जेनॉन तो ऍक्टिव्हेट केव्हा होणार आहे, बाय दी पॉवर सप्लाय. मग पॉवर सप्लाय जेनॉन फ्लॅश लॅम्प ऑन केला तर जी व्हाईट लाईट आहे ती कुठं पडणार आहे, दॅट ग्राउंड स्टेट. अँड ग्राउंड स्टेटला कोणते आयन्स आहे तुमचे, दॅट ग्राउंड स्टेट इज Cr3+, दॅट मीन्स क्रोमियम आयन्स. ओके, Cr3+ आयन. अँड दॅट व्हाईट लाईट incident on that ground state, that means E1 state, and that Cr3+ ion absorb that light. Cr3+ ion काय करणार आहे, absorb light. काय करणार आहे, ती लाईट काय करणार आहे, absorb करणार आहे. and that Cr3+ ion excited in the upper state, but ते 2 bands मध्ये जाणार आहे. that pumping with that one is the, इथे बघा नॅनोमीटर दिले, 550 नॅनोमीटर, बट वेवलेंथ काय असणार आहे एमस्ट्रॉंग मध्ये, दॅट व्हाईट लाईट फ्रॉम द झेनॉन लॅम्प आणि ती ग्राउंड स्टेटवर पडली, दॅट Cr3+ आयन. हे जे Cr3+ आयन्स आहे इथले ते काय करणार, झेनॉन लॅम्पची लाईट कुठं आली, ते दॅट व्हाईट लाईट फ्रॉम झेनॉन लॅम्प दॅट इन्सिडंट ऑन दॅट ग्राउंड स्टेट अँड दॅट ग्राउंड स्टेटवरती कोणते आयटम्स आहे, Cr3+ आयन्स. दॅट Cr3+ आयन्स ॲब्सॉर्ब लाईट इंटू 2, ते ॲब्सॉर्ब करणार आणि एक्साइट होऊन कुठं जाणार, ते अप्पर स्टेटला. बट ते जाताना 2 बँड्समध्ये जाणार, 2 बँड्स नियर द 5500 एमस्ट्रॉंग अँड अदर इज द 4000 एमस्ट्रॉंग. 4000 एमस्ट्रॉंग इथे नॅनोमीटरमध्ये दिलंय, मी राईट कशात केली, अबाउट 550 एमस्ट्रॉंग अँड अदर इज द 440 एमस्ट्रॉंग अँड द एक्साइटेड इन द ब्रॉड अप्पर बँड. कुठं जाणार ते, अप्पर स्टेटला. दॅट विल बी द E3. आता दोन आहे, एक आहे 550 एमस्ट्रॉंगचा आणि एक आहे 4000 एमस्ट्रॉंगचा. कुठे जाणार, अप्पर बँडला. कुठे जाणार, अप्पर बँडला. बट जो लाईफ टाईम आहे, आता इथे कुठे Cr3+ आयन्स कुठून झाले, त्यांनी व्हाईट लाईट ॲब्सॉर्ब केली आणि एक्साइट होऊन ते कुठं गेले, अप्पर स्टेटला गेले. किती गेले, पण 2 बँड्समध्ये गेले. एकाची वेवलेंथ असणारी 550 एमस्ट्रॉंग, एकाची असणारी 4000 एमस्ट्रॉंग. ते कुठं गेले, अप्पर स्टेटला गेले. बट अप्पर स्टेटचा लाईफ टाईम हा किती आहे, 10⁻⁸ सेकंद आहे. 10⁻⁸ सेकंद. आणि तो खूप कमी आहे. ओके, अप्पर स्टेटला काय राहणार, ते फक्त 10⁻⁸ सेकंद राहणार. दॅट एक्साइटेड Cr3+ आयन्स, Cr3+ आयन्स अप्पर स्टेटला, E3 स्टेटला ते 10⁻⁸ टाइम सेकंद पेक्षा जास्त राहू शकत नाही. तो टाइम कंप्लीट झाला, ते रॅपिडली नॉन रेडिएटिव्ह ट्रान्झिशन, कोणती नॉन रेडिएटिव्ह ट्रान्झिशन मीन्स ते कोणती लाईट इमिट करणार नाही. नॉन रेडिएटिव्ह ट्रान्झिशननी ते Cr3+ आयन्स कुठे येणार आहे, मेटास्टेबल स्टेटला येणार, E2 स्टेटला येणार आहे. कुठे येणार आहे बघा, ग्राउंड स्टेटला Cr3+ आयन्स होते,
झेनॉन लॅम्प व्हाईट लाईट इन्सिडंट झाल्यानंतर ती लाईट ॲब्सॉर्ब करून ते एक्सायटेड स्टेटला गेले. कुठे? पण 2 बँडमध्ये गेले की एकाची लेंथ 550 एमस्ट्रॉंग आणि एकाची लेंथ 4000 एमस्ट्रॉंग. बट अप्पर स्टेटला त्याचा लाईफ टाईम किती आहे? 10⁻⁸ सेकंद आणि तो एकदम कमी आहे. दिस विल बी द स्मॉल. आणि ज्यावेळेस 10⁻⁸ कंप्लीट होता दिस विल बी द रॅपिडली फास्टली ते कुठे येणार आहे? E2 अँड दॅट विल बी द मेटास्टेबल स्टेट. कुठं येणार आहे? E2 स्टेटला. आणि E2 स्टेटमध्ये काय असतं माहिती का? 2 क्लोजली स्प्लेस मेटा म्हणजे असे काय असतात? 2 स्टेट असतात बघा. एक असते अप्पर आणि एक असते लोअर. मी दाखवली नाही पण आता इथे दाखवतो बघा. 2 क्लोजली स्प्लेस मेटास्टेबल स्टेट. मग हे जे CR3+ आयन आहे, CR3+ आयन्स इथला लाईफ टाईम कंप्लीट कमी लाईफ टाईम आहे, मग तो कुठे येणार? ते E2 स्टेटला. अँड दॅट E2 स्टेट इज द मेटास्टेबल स्टेट. आणि मग E2 स्टेट या मेटास्टेबल स्टेटचा लाईफ टाईम किती आहे? 3 × 10⁻³ मिलीसेकंद. दॅट मीन्स 3 × 10⁻³ सेकंद. आणि तो हा जो लाईफ टाईम आहे तो 10⁻⁸ सेकंदपेक्षा कसा आहे? जास्त आहे. म्हणजे CR3+ आयन्स आहे ते कुठे राहणार आहे? 3 × 10⁻⁻⁴ सेकंद लाईफ टाईम ते कुठं असणार आहे? मेटास्टेबल स्टेटला. मेटास्टेबल स्टेटचा लाईफ टाईम किती आहे? 3 मिलीसेकंद. की तो 10⁻⁸ पेक्षा कसा आहे? जास्त आहे. कसा आहे? जास्त आहे. आणि मग तो टाईम कंप्लीट करून ज्यावेळेस CR3+ आयन ही अप्पर आणि ही लोअर, CR3+ आयन परत ग्राउंड स्टेटकडे येणार आहे त्यावेळेस ते काय करणार आहे की ते काय करणार? लाईट इमिट करणार आहे. द ट्रान्झिशन ज्यावेळेस ट्रान्झिशन होणार आहे फ्रॉम E2 टू E1 इज रेडिएटिव्ह ट्रान्झिशन. इथे नॉन रेडिएटिव्ह ट्रान्झिशनमध्ये तो कोणतीही लाईट इमिट करत नाही. बट ज्यावेळेस ट्रान्झिशन होतंय तुमचं फ्रॉम E2 टू E1 दॅट विल बी द रेडिएटिव्ह ट्रान्झिशन. दॅट विल द रेडिएटिव्ह ट्रान्झिशन फ्रॉम E2 टू E1 अंडर दी नॉर्मल पॉप्युलेशन कंडिशन. बघा ज्यावेळेस आपलं काय होतंय की हे जे क्रोमियम आयन्स इथे येतात, हा लाईफ टाईम कंप्लीट करून E2 कडे येतात त्यावेळेस जे पॉप्युलेशन आहे CR3+ ते काय होतं? इन्क्रीज होतं. कुठं? E3 स्टेटला नाही. इथे लाईफ टाईम कमी आहे पण याचा लाईफ टाईम काय असणार आहे? याच्यापेक्षा ग्रेटर असणार आहे. म्हणजे CR3+ आयन्स आहे हे कुठे येणार आहे? E2 स्टेटला. दॅट मीन्स मेटास्टेबल स्टेटला. आणि मग इथे आयन्स जे CR3+ आयन्स आहे त्याची पॉप्युलेशन जे आहे ते काय होतं? इन्क्रीज होतं. आणि इथे पॉप्युलेशन इन्व्हर्जन कंडिशन काय होते? पॉप्युलेशन इन्व्हर्जन इज अचीव. पॉप्युलेशन इन्व्हर्जन इज अचीव. पॉप्युलेशन इन्व्हर्जन अचीव होतंय म्हणजे काय होतंय? पॉप्युलेशन इन्व्हर्जन काय की जे अप्पर स्टेटला मेटास्टेबल स्टेटला दॅट मीन्स जे पॉप्युलेशन आहे E2 इज ग्रेटर दॅन E1. ग्राउंड स्टेटपेक्षा पॉप्युलेशन कुठं असतं? अप्पर स्टेटला म्हणजे मेटास्टेबल स्टेटला. आणि ज्यावेळेस CR3+ आयन हा लाईफ टाईम कंप्लीट करून इथे येतात त्यावेळेस इथे पॉप्युलेशन इन्व्हर्जन काय होतंय? अचीव होतंय. आणि इथून मग क्रोमियम आयटम्स फ्रॉम ट्रान्झिशन जे E2 टू E1 होतंय दॅट विल बी द रेडिएटिव्ह ट्रान्झिशन. कोणतं ट्रान्झिशन येते? रेडिएटिव्ह ट्रान्झिशन. आणि इथे काय होते? लाईट काय होते? इमिट होते. लाईट काय होते? इमिट होते. ओके. आणि इथे पॉप्युलेशन कंडिशन काय होते? दिस पॉप्युलेशन कंडिशन प्रोड्युसेस अँड स्पॉन्टेनियस. मग इथे जी लाईट इमिट होते दॅट विल बी द स्पॉन्टेनियस इनकोहरंट रेड फ्लुरोसंट लाईट ऑफ लुबी विथ पीक नियर वेवलेंथ काय असणार? 6943.3 नॅनोमीटर. आणि वेवलेंथ काय असणार? 6943 एमस्ट्रॉंग. बघा जे इथं जे E2 टू E1 बघा लक्षात घ्या. E2 टू E1 जे रेडिएटिव्ह ट्रान्झिशन आहे मीन्स तो काय करतो? लाईट इमिट करतो. अँड दॅट लाईट विल बी द रुबी लेझर लाईट. बट एक ड्रॉबॅक आहे की जो लाईट जो भेटतो आपल्याला तो कसा कंटिन्युअस लाईट भेटत नाही. तो कसा भेटतो? पल्सेसमध्ये भेटतो. कसा भेटतो? इन द फॉर्म ऑफ पल्सेस. इन द फॉर्म ऑफ पल्सेस. हा ड्रॉबॅक आहे. का भेटतो? बघा ग्राफ दिलेला आहे त्याचा. का भेटतो की जो झेनॉन लॅम्प आहे तो काय करतो की फ्यू मिलीसेकंदमध्ये नंबर ऑफ जूल्स लाईट काय करतो? प्रोड्यूस करतो. हीट झाल्यामुळे तो काही मिलीसेकंद थोड्या मिलीसेकंद करता तो लाईट झेनॉन लॅम्प काय होणार आहे? ऑफ होणार आहे. काय होणार आहे? ऑफ होणार आहे. आणि जी लाईट भेटते आपल्याला बघा ऑफ झाल्यामुळे तिथे काय होणार आहे? पल्सेस तयार भेटणार. म्हणजे लाईट स्ट्रक्चर कसं आहे ना? सेम स्ट्रक्चर भेटणार. दॅट मीन्स जो रुबी लेझर भेटतो आपल्याला रुबी लेझर दॅट विल जो लाईट भेटतो आपल्याला तो कशाच्या फॉर्ममध्ये भेटणार आहे? इन द फॉर्म ऑफ पल्सेस फॉर्म. इन द फॉर्म ऑफ पल्सेस. तो कंटिन्युअस भेटत नाही. तो काय होत नाही? कंटिन्युअस भेटत नाही. कूलंट तर बसवलेला आपण पण हीट झाल्यामुळे लाईट काय होतो? फ्यू मिलीसेकंद काय होतो? तो ऑफ होतो. आणि ऑफ झाल्यामुळे इथे आपल्याला लाईटचे काय भेटतात? पल्सेस भेटतात. काय भेटतात? पल्सेस.
बघा ग्राफ दिलेला आहे, नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील, त्याच्यामध्ये ग्राफ दिलेला आहे. बट एक ड्रॉबॅक आहे. ड्रॉबॅक असा आहे की जो रुबी लेझरचा लाईट जो भेटतो तो कसा भेटतो, कंटिन्युअस लाईट भेटत नाही, तो कसा भेटतो इन द फॉर्म ऑफ पल्सेस, इन द फॉर्म ऑफ पल्सेस फॉर्ममध्ये भेटतो. कशामध्ये भेटतो, पल्सेस. ओके. आणि मग की हा रुबी लेझर, दॅट रुबी लेझर इज यूज्ड इन ए व्हरायटी ऑफ ॲप्लिकेशन अँड मोस्ट इम्पॉर्टंट ॲप्लिकेशन काय, होलोग्राफीमध्ये. कुठे यूज केला जातो, होलोग्राफीमध्ये. कुठे यूज केला जातो, होलोग्राफी. बघा एक ड्रॉबॅक आहे रुबी लेझरचा, काय की जो आउटपुट भेटते ते कसं भेटतं, पल्सेस फॉर्म भेटते. वाय, बिकॉज दिस झेनॉन लॅम्प विल बी हिटेड अँड दॅट विल बी द ऑफ फॉर फ्यू मिलीसेकंड अँड दॅट्स वाय दिस इज द पल्सेस फॉर्म. कशामध्ये भेटतं, इन द फॉर्म ऑफ पल्सेस. वर्किंग इझी आहे, एक्झाम्पल आले तर तुम्हाला व्यवस्थित आलं. ओके. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे सेकंड टाईप. आता हा होता फर्स्ट टाईप सॉलिड स्टेट लेझरचा. चॅप्टर नंबर 3चा फर्स्ट पॉईंट सॉलिड स्टेट लेझर. इन दॅट सॉलिड स्टेट लेझर फर्स्ट पॉईंट इज ए रुबी लेझर. फर्स्ट पॉईंट कोणता बघितला, रुबी लेझर. दिस इज द फर्स्ट सॉलिड स्टेट लेझर. सेकंड बघणार आहे आपण, नेक्स्ट बघणार आहे आपण ND YAG लेझर इन नेक्स्ट व्हिडिओ.